हनुमंतगड याच्या पायथ्याचे गाव फुकेरी हे 100-200 वस्ती असलेले हनुमंतगडाच्या पायथ्याचे गाव. पोर्तुगीज आणि करवीर यांच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी सावंतवाडीच्या सावंतांनी हा किल्ला बांधल्याचे कळते. पूर्वी कच्चा रस्ता असणारी वाट आता डांबरी झाल्याने थेट किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ गाडी जाते. समुद्र सपाटीपासून 820 मीटर उंचीवर असलेला हा किल्ला मध्यम श्रेणीचा असून गाडी मार्ग झाल्याने आता सोप्या श्रेणीत येण्यास हरकत नसावी. किल्ल्याचा विस्तार तसा मोठा आहे आणि आजूबाजूला जंगल असल्यामुळे किल्ल्याला नक्कीच वेगळेपण आहे. किल्ल्यावर इतक्यातच बसवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामुळे येथे असणाऱ्या वास्तूत एकाची भर पडली आहे. किल्ला बघण्यासाठी छोट्याशा चढाईने आम्ही सगळे मुख्य द्वाराने आत शिरलो. थोडेसे चालत गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे दर्शन झाले. प्रतिमेला मानाचा मुजरा केला आणि एक जोरदार गर्जना केली. शिवाजी महाराज की जय. यानंतर गडफेरी पूर्ण केली. गडावर असलेले इतर अवशेष जसे पाण्याचे टाके, दुसरा दरवाजा इत्यादी बघून काही मंडळी ट्रेक करत खाली गेली, तर आम्ही आल्या मार्गाने गाड्यांजवळ परत आलो. दोन्ही गाड्या एकत्र खाली आल्या आणि ट्रेकची समाप्ती झाली. मग या किल्ल्याला भेट द्यायला केव्हा जाताय आणि तळकोकणातील हा किल्ला तुम्हाला आवडला का ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.